Yes, the time researcher used in a data analysis, isn't it? Means whatever may be a comparison between two or another sectors of errors generally found in your research data, that time you have to use a ZT statistically parameters. Means which types of error you have to find out in your research data that should be measurable, or that measure through a standard error, measure through a ZT statistically parameters. Means whatever may be a calculate p value or draw a conclusion, that time researcher use a ZT statistically parameters used in a data analysis. Means the main purpose, the before the using of your research data, you have to analyze the which types of error found in your research data, and your raw data is converted into standard data, that time a researcher generally use a ZT statistically parameters. Generally, whatever may be conclusion in written form, that original conclusions you have to analyze through a ZT statistically parameters. Or null hypothesis or alternative hypothesis use a ZT statistically parameters. Means whatever may be a nature of your research hypothesis, you have to use a ZT test in a testing of your research hypothesis or testing of your raw data through your research result or your errors to measure the research errors, isn't it? Generally, these are the two type of research hypothesis or predictions. Generally, each and every research scholar was used in your research process. First one is H0 and H1. That was the two concept generally used in your research process. That first one is H0. This one is first. And H1 or H01. That type of symbolic language generally used in a testing of hypothesis or coding and decoding. That type of coding and decoding you have to use at the time of testing of your research hypothesis. H0 means the null hypothesis, that indicate the null hypothesis, isn't it? Manje shunya parikalpana darshavanyasathi H0 ya sanketik chinhacha vapar kela jat astu. Ani alternative hypothesis, that indicate the H01. म्हणजे पर्यायी परिकल्पना हे दर्शवण्यासाठी यू हॅव टू यूज अ H01, दॅट अब्रिवेशन ऑर दॅट शॉर्ट फॉर्म्स, इजंट इट? मीन्स अल्टरनेटिव्ह हायपोथेसिस, विच टाइम रिसर्चर यूज अ अल्टरनेटिव्ह हायपोथेसिस अँड विच टाइम रिसर्चर यूज अ नल हायपोथेसिस. Null hypothesis means that indicate the H0. Means whatever may be your prediction, that prediction was a neutral. Means your yes, Kadam, any problem? PL. Okay. म्हणजे शून्य परिकल्पना दर्शवण्यासाठी H0 वापरतात आणि H01 हे जे आहेत हे अल्टरनेटिव्ह हायपोथेसिस साठी वापरतात. If your calculate value is greater than table value, that time H0 is rejected. That time H0 is rejected and accept the H01. Means your prediction is significant, isn't it? That time your null hypothesis was rejected and alternative hypothesis was selected. Your calculate value is greater than table value. That time, reject the null hypothesis and accept the alternative hypothesis. Means whatever may be your prediction is false, reject. That time, researcher use a alternative hypothesis. म्हणजे जी मुख्य अंदाज मांडलेला आहे, जी मुख्य परिकल्पना आहे, the main hypothesis that prediction was not significant or that fails or that rejected, that time
रिसर्चर वॉज यूज अ अल्टरनेटिव्ह हायपोथिसिस. म्हणजे असं मला वाटलं होतं की काल पाऊस पडण्याची शक्यता आहे, पण पाऊस पडला नाहीये, मग मला काय करावं लागेल? काल पाऊस पडला नाहीये ही वास्तव परिस्थिती जी आहे ही काय करावं लागेल, ही संशोधनामध्ये लिहावं लागेल. दॅट कन्सिडर ॲज अ अल्टरनेटिव्ह हायपोथिसिस. व्हॉट एव्हर मे बी अ ट्रू कंडिशन यू हॅव टू ऍक्सेप्ट आफ्टर द युअर टेस्टिंग ऑफ युअर प्रेडिक्टेशन्स. मीन्स युअर प्रेडिक्टेशन्स, युअर रिसर्च हायपोथिसिस वॉज रिजेक्टेड द टाइम रिसर्चर यूज अ अल्टरनेटिव्ह हायपोथिसिस. मला वाटलं होतं ह्या 10 पैकी 10 ला 10 मुलं पास होतील कोर्सवर, हा माझा अंदाज होता. आणि कोर्सवर्क रिझल्ट आल्याच्यानंतर त्याच्यापैकी फक्त 7च मुलं पास झालीत आणि 3 मुलं नापास झालीत. व्हॉट एव्हर मे बी अ रिअल कंडिशन दॅट वॉज ऍक्सेप्ट इन माय रिसर्च, दॅट इज अ अल्टरनेटिव्ह हायपोथिसिस. मीन्स माय प्रेडिक्टेशन, इच अँड एव्हरी रिसर्च स्कॉलर दॅट विल बी अ पास इन कोर्सवर्क एक्झामिनेशन, दॅट इज माय पर्सनल ऑब्झर्वेशन अँड माय पर्सनल हायपोथेटिकल स्टेटमेंट. बट आफ्टर द रिझल्ट हेल, कोर्सवर्क रिझल्ट हेल, 7 रिसर्च स्कॉलर आर 70% रिसर्च स्कॉलर वॉज क्वालिफाइड अँड 30 रिसर्च स्कॉलर वॉज फेल. मीन्स माय प्रेडिक्टेशन इज रिजेक्टेड, इजंट इट? माय प्रेडिक्टेशन इज रिजेक्टेड. सो बीइंग अ रिसर्चर ऍट द टाइम ऑफ युअर प्रेडिक्टेशन, युअर हायपोथिसिस वॉज रिजेक्टेड, दॅट टाइम रिसर्चर यूज अ अल्टरनेटिव्ह हायपोथिसिस. म्हणजे तुमचा अंदाज ज्या वेळेस चुकतो त्यावेळेस वास्तव परिस्थितीची जी काही ही आहे कंडिशन आहे ती तुम्हाला तुमच्या संशोधनामध्ये लिहावी लागते. इजंट इट? मीन्स नल हायपोथिसिस वर्सेस अल्टरनेटिव्ह हायपोथिसिस आफ्टर द टेस्टिंग ऑफ युअर रिसर्च हायपोथिसिस. विच टाइम रिसर्चर ऍक्सेप्ट द एच झिरो अँड विच टाइम रिसर्चर यूज अ एच झिरो वन. एच झिरो वन इट इज द अल्टरनेटिव्ह हायपोथिसिस अँड एच झिरो इंडिकेट द नल हायपोथिसिस. इजंट इट? हे दिसतंय ना, एच शून्य काय की शून्य परिकल्पना किंवा नल हायपोथिसिस दर्शवतात. बट युअर नल हायपोथिसिस ऑर युअर मेन हायपोथिसिस दॅट वॉज रिजेक्टेड द टाइम रिसर्चर यूज अ अल्टरनेटिव्ह हायपोथिसिस. यूज अ अल्टरनेटिव्ह हायपोथिसिस. माझा असा अंदाज होता की ह्या कुलकर्णी आहेत ह्या म्हणजे प्रामाणिक आहेत किंवा आणि वेळेवर त्याला काय म्हणतात वक्तशीरपणा आहेत आणि वेळेवर जॉईन होतात, म्हणजे नेहमी त्या वेळेवर जॉईन होतात असा माझा अंदाज होता, माझं असं प्रेडिक्टेशन होतं. परंतु त्यांनी आज 5 मिनिटं किंवा 10 मिनिटं लेट जॉईन झाल्यात. मीन्स माय प्रेडिक्टेशन इज रिजेक्टेड. इजंट इट? मीन्स एच झिरो इज रिजेक्टेड अँड एच झिरो वन इज ऍक्सेप्टेड. म्हणजे त्यांनी आज लेट जॉईन झाल्यात असा मला काय करावं लागेल? निष्कर्ष लिहावा लागेल. दॅट कंडिशन रिफ्लेक्ट इन अ एच झिरो वन. मीन्स व्हॉट एव्हर मे बी रिअल कंडिशन यू हॅव टू ऍक्सेप्ट इन युअर रिसर्च प्रोसेस आफ्टर द युअर रिसर्च हायपोथिसिस इज रिजेक्टेड. एच झिरो इज रिजेक्टेड द टाइम रिसर्चर वॉज यूज अ एच झिरो वन. मीन्स अल्टरनेटिव्ह हायपोथिसिस म्हणजे तुम्ही मांडलेला अंदाज चुकीचा ठरला. मला वाटलं आज सचखंड वेळेवर येईल, पण सचखंड आज 3 तास लेट आहे. मीन्स माय प्रेडिक्टेशन इज रिजेक्टेड अँड व्हॉट एव्हर मे बी अ रिअल कंडिशन दॅट विल बी ऍक्सेप्टेड, दॅट इज अ अल्टरनेटिव्ह हायपोथिसिस. ट्रू कंडिशन यू हॅव टू ऍक्सेप्ट इन युअर रिसर्च प्रोसेस दॅट इज कन्सिडर एज अ अल्टरनेटिव्ह हायपोथिसिस. येस, एनी डिफिकल्टी रिगार्डिंग नल हायपोथिसिस ऑर अल्टरनेटिव्ह हायपोथिसिस? समजतं का? येस, एनीवन टेल मी? येस सर. म्हणजे मोस्ट ऑफ दी म्हणजे मी कमीत कमी 10 वर्ष झालं मी शिकवतोय कोर्स वर्कला, पण तुमच्या एवढी निष्क्रिय बॅच ही पहिलीच बघितली. दॅट इज अ ट्रू. म्हणजे तुम्ही फक्त डिवाइस जरी आता ऑनलाईन असतील, सायन्स कॉलेज असतील किंवा लातूरची आहे, ऑनलाईन जरी असेल बॅच तरी म्हणजे शार्प आहे, लगेच उत्तर दिलं किंवा लगेच त्या विद्यार्थ्याचं नाव घेतलं काय होतं की ते रिस्पॉन्स करतात. परंतु तुमच्या बाबतीमध्ये नेमकं काय होतं मला माहित नाही. ओके, टुडे वी विल गोइंग टू डिस्कस द नॉन पॅरामेट्रिक टेस्ट दॅट इज अ स्काय स्क्वेअर. स्काय स्क्वेअर टेस्ट, विच टाइम रिसर्चर यूज अ स्काय स्क्वेअर टेस्ट अँड वॉट इज द मेरिट्स अँड डीमेरिट्स ऑफ स्काय स्क्वेअर स्टॅटिस्टिकली पॅरामीटर्स.
And what was the formula and what was the steps of chi-square test using in a data analysis? As per the concern of examination views, these are the non-parametric, statistically parameters like chi-square that is very, very, very important in examination views. म्हणजे 2009 पासूनच्या आतापर्यंतच्या 20 प्रश्नपत्रिका किंवा त्या 10-15 प्रश्नपत्रिका ज्या आहेत, काही वेळेस दोन झाले, काही वेळेस एक झालेले आहेत एका वर्षामध्ये प्रश्नपत्रिका, त्या सर्वच प्रश्नपत्रिकेमध्ये म्हणजे 50% वेळेस तरी स्कायस्कोर विचारलेला आहे. 50% वेळेस म्हणजे 50% पॉसिबिलिटीज, दॅट टाईप ऑफ न्युमरिकल स्टॅटिस्टिकली प्रॉब्लेम विल बी आस्क इन फ्युचर क्वेश्चन एक्झामिनेशन व्ह्यूज और क्वेश्चन पेपर, इजंट इट. जनरली रिसर्च स्कॉलर और रिसर्चर यूज स्कायस्कोर स्टॅटिस्टिकली पॅरामीटर्स टू फाइंड आउट द मॉब टेंडन्सी, टू फाइंड आउट द various types of mob thinking and style or mob flow, that type researcher use a chi-square statistically parameters used in data analysis. Means 3-point measurement scales, 5-point measurement scales or rating scales or some merits and demerits or some checklist, that type of data you have to analyze through a chi-square statistically parameters. समजा आज भारत आणि श्रीलंका हा मॅच आहे, मग हा मॅच कोण जिंकण्याची शक्यता आहे? म्हणजे ए भारत, बी श्रीलंका जिंकेल आणि सी सांगता येत नाही. दॅट टाईप ऑफ रेटिंग स्केल्स डेटा यू हॅव टू कलेक्ट इन युअर रिसर्च प्रोसेस अँड यू हॅव टू अनालाइज the various audience opinion through a chi-square statistically parameters. म्हणजे काय समूहाचे काय आहेत की हे पब्लिकने दिलेले रिस्पॉन्स आहेत आणि तुम्हाला नेमकं काय करायचे, कुठल्या पर्यायाला रिस्पॉन्स जास्त आहे, दॅट वॉज सिग्निफिकंट, दॅट वॉज नॉट सिग्निफिकंट, दॅट वॉज रिजेक्टेड, दॅट वॉज ऍक्सेप्टेड, व्हॉट एव्हर मे बी युअर प्रेडिक्टेशन रिगार्डिंग युअर रिसर्च प्रोसेस. इजंट इट. म्हणजे हे काय आहेत, 3 किंवा 5 किंवा 7 अशा प्रकारचे जे काही पर्याय दिलेले आहेत आणि ईच अँड एव्हरी ऑप्शन दॅट इज अ पॉसिबिलिटी, दॅट इज दॅट पॉसिबिलिटी इज करेक्ट ऑर नॉट करेक्ट ऑर रिजेक्टेड व्हॉट एव्हर मे बी पोझिशन. म्हणजे भारत जिंकू शकतो, श्रीलंका जिंकू शकतो, ड्रॉय होऊ शकतो किंवा सांगता येत नाही, अशा प्रकारची सिच्युएशन येऊ शकते. म्हणजे या तिन्ही पॉसिबिलिटीज आहेत, बरोबर आहे. That time, that type of, that nature of data you have to collect in your research process. And sometime you have to collect a public opinion. That time chi-square statistically parameters used in data analysis. Suppose, ki kutli asdele, ki tumhi kon banega karodpati, ase hek consider ghya. Magte kaya gata, Abita Bachchan ekada yala pratisadakala prashna vicharla. आणि त्याला प्रश्न आला नाही, तो काय म्हणतो, मला ऑडियन्स पोल घ्यायचा आहे. काय करायचं आहे, ऑडियन्स पोल घ्यायचा आहे. मग ए ऑप्शन, बी ऑप्शन, सी ऑप्शन, डी ऑप्शन, अशा 4 ऑप्शनचे काय करतात, मग याला ऑप्शनला एवढे टक्के ऑडियन्सने प्रतिसाद दिलेला आहे, याला एवढे टक्के प्रतिसाद दिलेला आहे, अँड व्हॉट एव्हर मे बी डेटा यू हॅव टू कलेक्ट आफ्टर द कलेक्शन ऑफ युअर रिसर्च डेटा यू हॅव टू यूज अ स्कायस्कोर स्टॅटिस्टिकली पॅरामीटर्स अँड टू जनरेट अ ट्रू रिसर्च रिझल्ट or to test your predictions, your research hypothesis through a chi-square statistically parameters. म्हणजे काय की chi-square संख्याशास्त्रीय परिमाणाच्या आधारे तुम्हाला परिकल्पनेची उकल करायची आहे. काय करायची, उकल करायची आहे, येस. आणि जनरली रेटिंग स्केल्स किंवा मेजरमेंट्स ऑफ व्हेरियस टाइप्स ऑफ टेस्ट, चेकलिस्ट, that type of research tools data researcher was use a non-parametric test like a chi-square test generally used in a data analysis, isn't it. म्हणजे चांगला, बरा, वाईट अशा प्रकारचे सुद्धा जे आहेत हे गुणात्मक माहितीमध्ये सुद्धा आपल्याला वापरता येते आणि संख्यात्मक माहितीमध्ये सुद्धा विश्लेषण करण्यासाठी chi-square परीक्षिकेचा वापर केला जात असतो, बरोबर आहे. म्हणजे कुठली असतील ही जी आहेत, ह्याच्यावर आपण न्युमरिकल डेटा, हाऊ टू कॅल्क्युलेट अ स्काय स्क्वेअर, व्हॉट इज द मेरिट्स अँड डिमेरिट्स ऑफ स्काय स्क्वेअर, अँड
what was the benefit of chi-square and what was the characteristics of chi-square statistical test. Generally, these are the, 1 minute, yes, chi-square formula. Yes, is it visible? Yes, Kadam ji. Yes, yes sir. हाँ, तुम्ही गुगल वर सुद्धा पाहू शकता. म्हणजे हे दोन तीन प्रकारचे फॉर्म्युले आहेत. टी टी चे सुद्धा चार पाच प्रकारचे फॉर्म्युले आहेत, परंतु मी जो फॉर्म्युला वापरतोय तो सर्वात इझी आहे आणि सोपा आहे आणि शॉर्टकट आहे आणि तो व्हॅलिड आहे, रिलायबल आहे, रिलेव्हंट आहे. स्काय स्क्वेअर इज इक्वल टू समेशन ऑफ इन ब्रॅकेट एफ ओ मायनस एफ ई, जनरली स्मॉल एफ इज यूज्ड, एफ ई ब्रॅकेट्स क्लोज आफ्टर ब्रॅकेट्स क्लोज स्क्वेअर डिवाइडेड बाय एफ ई डिवाइडेड बाय FE. These are the formula of chi-square statistically parameters. Isn't it? हा काय आहे, स्काय स्क्वेअरचा सूत्र आहे हे तुम्हाला लक्षात ठेवायचं, परमनंट लक्षात ठेवायचं, रिमेंबर परमनंटली. आणि 100% ह्याच्यावर प्रश्न येणार आहे, बऱ्याच प्रश्नपत्रिकेमध्ये आलेला आहे. व्हॉट इज द मीनिंग ऑफ, एक्सक्यूज मी सर, येस सर, ऍक्च्युअली इथे ना आमच्याकडे रेंज जाते येते, ते सगळं नेट बंद करतायत आणि चालू करतायत, त्यामुळे माझं चालू बंद होत आहे. डोंट वरी, आय हॅव रेकॉर्डेड इच अँड एव्हरी लेक्चर, आय विल बी सेंड माय युट्यूब लिंक, डोंट वरी. ओके सर. अँड सो मेनी युट्यूब व्हिडिओज आर अवेलेबल ऑन आवर युनिव्हर्सिटी वेबसाइट्स अँड माय पर्सनल युट्यूब चॅनल और अनदर युट्यूब चॅनल. सो मेनी स्काय स्क्वेअर स्टॅटिस्टिकली पॅरामीटर अँड दॅट इज अ व्हेरी इझी. येस, ओके ओके सर. ऍक्च्युली खूप महत्वाचं आहे, पण मला मध्येच रेंज जाते त्यामुळे मला टेन्शन झालं. निसंकोच राहा, तुम्हाला काहीही अडचण येणार नाहीये. हे सर्व जे काही रेकॉर्डेड आहेत लेक्चर, ओके, मी टाकेल तुम्हाला. मीनिंग ऑफ सम, सम मीन्स माहित आहे, बेरीज करायची आहे. बेरीज सम म्हणजे काय, सर्वांची बेरीज. एफ ओ मीन्स ऑब्झर्व्ड फ्रिक्वेन्सी, जनरली स्मॉल एफ दॅट इंडिकेट द फ्रिक्वेन्सी, इजंट इट. स्मॉल एफ काय करत जात, हे फ्रिक्वेन्सी साठी वापरलं जात. सिम्बॉल एफ इज कन्सिडर एज अ फ्रिक्वेन्सी. अँड ओ मीन्स ऑब्झर्व्ड फ्रिक्वेन्सी, निरीक्षित वारंवारिता. व्हॉट एव्हर मे बी अ रियल रिस्पॉन्स ऑफ द रिस्पॉन्डन्स दॅट कन्सिडर एज अ ऑब्झर्व्ड फ्रिक्वेन्सी. सपोज 40 स्टुडंट रिस्पॉन्स ऑन अ दॅट गुगल लिंक, means 40 is considered as observed frequency. Real response of the respondents that consider a